तांबडी चांबडी ही चमकते उन्हात न लाखाला खादीचा पांढरा शर्ट खाकी पण टाकून मी टाकाडक चेहऱ्यावर तेजपणे चकाचक आवाजात वजननी बोलण्यात ते नासाकात म्हणून तर ऐकणारे नाव घेतात हक्कानं जे तुला डाग दिसतात अंगावर माखलेलो मातीच्या रंगात जे पण काही दिलेले देवानं मिरवतोय हक्कानं क्लब मध्ये क्रिटिक्स तर मराठी वाचणारच हमखास आपल्या कामात नाही कधी काय शंका क्राऊड मध्ये दंगावर साक्षीला जनता जिकडे जाशील तिकडे आपलाच डंका पद्धतशीर कारागीर लेखणीवर मारलेला आहे रांदा मी गाडीवर फिरताना कामानी